बोटीत गेलास ना बायकोच्या तर आपल्या दोस्तीची शपथ आहे. लग्नानंतर आपली दोस्ती कायम ठेवायची असेल तर बायकोला बायकोच्या जागीच ठेवता आलं पाहिजे. मला असलं काही करायची गरज नाही, कारण गीता माझी बायको नंतर आधी माझी मैत्रीण. प्रेमात पडून लग्न करणारे इम्प्रेशन झाडण्यासाठी असंच काहीतरी बोलत असतात. असं बोलून माती खातोय हे नंतर लक्षात येतं त्यांच्या. अरे मर्दा, तुझं ना लग्न झालंय ना तुझी कोणी खास अशी मैत्रीण आता उरली आहे, तरी तुला ह्या सगळ्या बाबतीत बरंच माहिती आहे की पत्रकार म्हटल्यावर सगळ्या गोष्टींचा अभ्यास ठेवावा लागतो. कुठलं पाहिजे? तर मुद्दा असा आहे, काहीही झालं तर बायकोच्या मुठीत जायचं नाही. नवरा म्हणून आपला दरारा असा ठेवायचा आणि एकदा काय आपला दरारा राहिला की आपल्यावर बदलण्याची वेळच येत नाही. अगं, वेळच अशी आणायची की त्यांना बदलावंच लागणार. आपण का म्हणजे सूर्य आत्ताच असाय ना तसाच मला खूप आवडतो, मग त्यानं कशाला बदलायचं? अगं भाऊजी आधी फक्त तुझे मित्र होते, तेव्हा संसाराची जबाबदारी काय असते हे त्यांना बी ठाऊक नव्हतं. पण आता लग्नानंतर कसं तुमचं नातं बदलणार आहे आणि तुझी जबाबदारी घेणं हे त्यांनाच करायचंय. अहो, पण तो आधी पण माझी काळजी घ्यायचंच की. गीता, त्या काळजी घेणं आणि जबाबदारी घेण्यात काय फरक असतो की नाही? हा पूजा, ते पटकन आवरून घेते तुझं पाय बघू. बघ आणि कसं आहे, उद्या समजा तुमच्यामध्ये काय भांडण झालं म्हणजे भाऊजी कधी तुला रागवले कधी काय बोलले तर तू सरळ येऊन मला सांगत जा, मी सांगेन तुला काय करायचं ते. पण तू घाबरायचं नाही गीता, उलट त्यांनाच घाबरवून ठेवायचं. अजिबात घाबरायचं नाही वहिनीला. लग्नानंतर भल्या भल्या वाघांची शेळी होत असली तरी आपला वाघ हा वाघच राहिला पाहिजे, अंगठ्यात बसत नाही. सूर्या, लग्नानंतर इतर नवऱ्यांसारखं वागायला लागलास आणि या दोस्ताला भेटायचं टाळायला लागलास की नाही, मग तू आहे आणि मी आहे, ही काय चांगली दिसत नाही. हा, ही एक नंबर दिसते. तुला कशी वाटते? अरे मला सगळंच चालतंय, नखरे तुझेच चाललेत मगापासनं. लवकर आटप, खाली सगळे वाट बघायला लागले असते. हे सगळेजण वाट बघतायत की नाही त्याच्याबद्दल काय नाही, गीता वहिनीने वाट बघितली पाहिजे. आपला रुबाब दाखवायची वेळ इथूनच सुरुवात करूयात की. हा, म्हणून मी गडबड बिडबड काही करतच नाही. ताबडतोब वधूवरांना बोलावून घ्या. हा कडू, वरती जाऊन सूर्या आणि गीताला बोलवले म्हणून सांग खाली. जी आई सर. अरे निरंजन, बास आता सकाळपासून तुझी बडबड जास्त आणि माझं तयार होणं कमी चाललंय. जा दार उघड. काय झालं सूर्या भाऊ? लवकर चला, खाली समजी तुमची वाट बघायलेत. बघ नीरू, हेच बोलत होतो ना मी, आलो चला. तू थांब रे, गीता तयार झाली का? गीता ताई संघ शिल्पावाहिनी आहे नव, मग त्या नक्कीच तयार झाल्या असतील, त्यांनाच बघायला चालूय. मला एक कळत नाही, हा गणू मला माहिती देऊन गेला की टोमडा मारून गेलाय? गीता ताई, अहो आवरलं का? खाली गुरुजींनी बोलवलंय. हा आलो आलो, लवकर या वहिनी, चला आवर पटकन. हा चल चला निघायचं. हो चल. ए तू हो पुढे, मी आलो. आता काय राहिले? तू माझी बायको असल्यावर का प्रश्न विचारत बसणार आहेस का? जा, मी येतो म्हटलं ना. अरे जा आता, ये लवकर या.
सूर्या, अरे काय चाललंय तुझं? सगळी वाट बघायला लागलं खाली. हा चल लवकर, हे टोपी पण इथेच राहिली. चल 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 चल, गुरुजी ओरडायला लागले तुगच. वधूवरांना बोलावून घ्या लवकर. मी आणते बोलून जाण. काय रे, काय झालं? अरे मी अंगठीवरच विसरलो बहुतेक. तू पण ना सूर्या. असं कसं विसरलं सांगती? निरुजरा जाऊन पटकन घेऊन या. हो मी आणते. बघितलं का गीता, तुझा होणारा नवरा किती इसरभोळा आहे ते. आता लग्नानंतर समजा गोष्टी तुलाच ध्यानात ठेवायच्या आहेत. काय दादासाहेबांची डायरी सूर्याच्या कपाटात.
नीरू हा तुझा बघू अजून आली नाही ती का टाइम लागतोय बघ तुझा वय आई साहेब निशा सापडली का अंगठी अगं सापडली का अंगठी हो सापडली अग मग चल लवकर सगळी लोक वाट बघायला तुझी आता दोघांनी एकमेकांना अंगठ्या घाला आई साहेब सुपारी फोडायची का फोडा की माझं तुझ्यावर खूप प्रेम तुझ्यावर खूप प्रेम तुझ्यावर खूप प्रेम आय हॅव लव यू लव यू लव यू लव यू
मला नाही वाटत रघुचं काही चुकलंय. नदीकाठची 50 एकर जमीन पाहिजे माझ्या नावावर. मला नाही वाटत रघुचं काही चुकलंय.